आज आपण भेंडीची भाजी पाहणार आहोत। त्यासाठी साहित्य: भेंडी, चिरलेली भेंडी आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण, हे मीठ, हळद। आपण मिठाची भेंडी बनवणार आहोत। त्यासाठी तेल एक पळी तेल घेतलेले। तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, तडतडली पाण्यात लसूण, लहान केलेला आहे गॅस आता। त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं, हे 1 चमचा एवढं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाका तुमच्या। याच्यामध्ये ही भेंडी त्यामध्ये शेंगदाण्याची कूट टाकायची, मोठं मीठ कुठलं शेंगदाणे कुठलं टाकायचं, अंदाज टाकायचं। कूट टाकल्यानंतर झाकण ठेवायची। झाली आपली भेंडी तयार झालेली, त्याला फक्त शिजवून थोडं अधूनमधून आपण चेक करू का थोडं शिजलेलं आहे। याच्यामध्ये आपण लोणी टाकू, थोडं झाकण ठेवायचं। थोडं असं कढईला झाकण घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं। 5 मिनिटं लागतील। भेंडी अजिबात तार नाही करणार, त्याच्यामुळे चांगली झालेली आहे। आता लोणी टाकल्यामुळे चांगला वास आलेला आहे। तर चांगली शिजलेली आहे भेंडी तयार झाली। करून पहा, छान होते। त्याच्यात चांगली भेंडी आपली शिजून तयार झाली आहे। करून पहा, धन्यवाद।